तर मी हरलोय पण आता मम्मी सोबत आम्ही डान्स करणार. आम्ही दोघं डान्स करणार. हा, कुठलं गाणं? मला आवडत तुझे गही. लाव आता लाव भाई, नाचणार आहे आम्ही. एका हाताने हा पकडा. शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. तर ऑफिसला जायची सुट्टी नाही आज, तर झालंय. चला सकाळ झाले आज. बघा स्टार्टिंग आधी घेतले, कारण की तिकडे नाश्त्याला बनतंय काहीतरी वेगळं युनिक मस्त असं. काय अप्पे बनतात. अप्पे आज स्पेशल अप्पे बनतात. आणि अप्पे मस्त बटर लावून इकडे बघा पीठ पण घेतलेलं मस्त, सगळं गाजर गिजर. आणि हे बघा इकडे बनतात गोल गोल अप्पे. तर खाऊया आपण गप्पे गप्पे. तर मस्त बनतायत, बनू दे. आणि नंतर आपण बघू खाताना वगैरे, नाश्ता करताना खाऊया. आणि छान असे झाले, गाजर वगैरे टाकलेलं मस्त पैकी. तर चला झाल्या बघूया. मित्रांनो मस्तपैकी झाले रेडी. इकडे अप्पे बघा, छान छान अप्पे झालेले आहेत रेडी. तर आता खाऊया आपण. मस्त अप्पे आले बाई, अप्पे. सजावट करू आपण, सजावट करूया गाईच, सजावट करूया बस. आणि हे नाश्ता, चला नाश्ता करूया आणि ऑफिसला जाऊया. बघू कसे झाले ते, एकदम गरम गरम आहेत बाई. बरोबर हे खा. बरोबर आहे. गरम आहे. लय गरम आहे बाई, लय गरम आहे. चला खाऊन ऑफिसला यायचंय. नाश्ता करायचा, याला पत्ते द्यायचे मला. मित्रांनो ऑफिसवर न येऊन हा असा टाइमपास. इकडे बघा, इकडे मानव शेठ पण आलेले आहेत आणि तिकडे पप्पा आहेत. आणि आता करूया एक शूट. कुठला? रॅपिड फायर ना? तर तुला दिसायचंच नाही का? हा, असं लपतोय का? हारलाय म्हणून? हा, गेम मधनं बाहेर झाला म्हणून बघितलं लोकांनी. माझे क्लिपच नाही टाक. हा, क्लिप ह्याच्यामध्ये आली ना बाई. हा, क्लिप नाही टाकणार, नाही टाकावी लागेल. तर आता करूया एक शूट मस्त. हे बघा यांचे बिजी बघा किती आहेत फादर. तर चला शूट करूया. आणि बनवतोय ना व्हिडिओ. तू पण येणार शूट मध्ये? नाही, मला असं काय नाही, पण मी वाचणार आहे ना म्हणून. तू वाचून बोल. मी करेन ना. तू बोल ना असं तिथून. बोल नाही. मी असं बोलतोय की मी मागे बसून आणि तुम्ही पुढे बसा आणि बोलू. नाही तर असं बाजूला बसून तुम्हाला विचारू, असं करू. असं कर, तसं पण. तुला कसं वाटतं मानव? हे मानव, तुला कसं वाटतंय ते सांग. चालेल कसं पण तुला. असं म्हणजे असं कॅमेरा पुढे आहे आणि मी इथनं कॅमेरा पकडून वाचतोय, ते चांगलं वाटेल की असं बसलोय तिकडं चांगलं वाटेल मला. माग किंवा बाजूला कुठलं ते चांगलं वाटेल मला. तू कॅमेऱ्याच्या मागून. मग ठीक आहे. मग तुला कसं वाटतं? तू बोल, मला काय. हा ऋतू, कॅमेऱ्याच्या मागून विचारल ते हे असेल ना. पप्पा आवाज कमी करा. हा, कॅमेऱ्याच्या मागून प्रश्न विचारेल ते बरोबर आहे. तेच मला पण तेच बरोबर. रॅपिड फायरचा ह्याला स्टँड लाव ना. याला काय सगळं स्टँड आपलं ते ह्याच्यात तर सगळे ह्याच्यात नको. ह्याच्यात सगळे क्वेश्चन दाखवले तर मग काय मजा नाही. पण ह्याच्यात तुम्ही बोलाल ते येईल ना बाकीचं. हा, हे ठेव, चालेल, चांगलं आहे. पण ते कट मारा. कशाला कट मारायला? सगळं मध्येच ना. मग ह्याच्यामध्ये त्याच्यात काय मजा येणार? ठीक आहे, मग नको लावू ना. तेच बोलतोय. तर डायरेक्ट शूट करूया, नंतरच भेटूया. काय म्हणतो? नाही, मी म्हणतो थोडस लावूया, ह्याच्यात काय वाटेल ते दाखवू ना आपण. मजा मस्ती बघायला मजा येईल. ओके, स्टँड लावूया, स्टँड. आणि भेटतो तुम्हाला. चला रे, रेडी गाईज, एव्हरीबडी. हे बघा, हाय मोबाईल मध्ये बघा किती गुंतले ते बघा. इकडं ऐ हा, ये ना भाई. तर शूट करताना तर गाईज आम्ही दोघं बसलोय. आता तिसरा आलाय आणि चौथा पण आले. चौथा तुम्ही बसाल कुठं? तुमच्या मांडीवर बसा. कबड्डी बघा, मम्मीने जागा केली, बघितलं का? हा, हे दोघं बरं आहेत. शाबास.
तर शूट करणारा माणूस गेलाय ताईकडे. धावत आणि धावत आम्ही पळत बसलोय पळत. इथे हा आम्ही आता वाट बघतोय. शूटरची वाट बघतोय. आता आम्ही हे कुठे आता shooter गेला? shoot करणार असं. हे शूटर कुठे गेला? कोण चरण चरण बिझी आहे. चरण 6 तारीख गेली. एक शर्ट हा काय एक टी शर्ट 4-5 टी शर्ट आणून घेऊन आपल्याला. उद्या कॉलेजला जायचं म्हणून आज येऊ शकत नाही. काय कारण दिलंय भावाने. असं केलं. बघ ब्लॉग जा थांबा. नंतर भेटूया. तर अशा प्रकारे रितेश भाऊ आले असं करा ना. आणि शूट करणार आहेत. तिकडे टाक ना तुझ्या पाठी. आणि मी दिसतोय का मंडळी? मी दिसतोय का? बघ कॅमेरा काढू घेतोय मला वाटतंय. नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. बस तो मामा नाही दिसत आहे. बघ आता दिसतील. हा. बोट दाखवायचा. तो प्रश्न विचारणार की कोण कसा आहे. मग फक्त हे हा घे फोन. हा. आणि तुम्ही असं लगेच बोट दाखवायचं. विचार करून ज्या बोट नाही माणसाला दाखवायचं. लगेच बोट दाखवायचं. हा. कोण असेल तो. पण ते आम्हाला कळलं तर पाहिजे. प्रश्न कळणार विचारणार ना. सोपे प्रश्न आहे. म्हणजे काय प्रश्न नाही, घरातले प्रश्न आहे. घरातले प्रश्न आहेत. भांड्याचे साबण किती लागतात? हा बस किती लागतात? महिन्याला आम्ही एवढं तुम्ही आणता तुम्हाला माहिती त्याची आहे. गरज नाही. महिन्याला 5 बंडल. पाहिजे. भाई उघड आहे. असं नाही ना. येतोय सर्व येतोय. मी ताट टाकला. जो पंखा बाई. काय पंख्याचा पुढे आवाज आहे. इथं पाणी पाणी लागतं. ह्याला स्टँडला लावायला पाहिजे होतं, म्हणजे मी बरोबर प्रश्न विचारू शकतो. मग त्याला लाव ना स्टँडला. आणि त्याला हे काढ ना. घे ना तू. शिडीच्या पाणी चालू दिसतोय. हा बरोबर आहे. किती टाइमच होईल याच्यात? बंद होईल मला वाटते. काय? इकडं बर तुम्ही दोघं पाठी करा. फोटो बघू दे. मामीकडे ते संगतीच करा. हा आणि मामांकडे करा. हा झालं. चला रॅपिड फायर. गाईज रे स्टार्ट एच. काय घेऊ ना? हा घे ना पाय काढून देऊ. नको. चला कसं तरी सेट केलं मी. हा ओके ओके माईक मध्ये बोलतोय असं वाटतंय मला. हा. मला असू नको. तुम्ही तुमचं बघा. मजा करा. फन करा. आनंद. तर द्या लगेच. चला फॅमिली क्वेश्चन्स. कॅमेरात बघा त्याच्याकडे नको बघू. तो तिकडून कॅमेरात विचारतो. बघा. हा आणि तुमच्यातच बघायचं तिकडे. पहिला प्रश्न आहे, सगळ्यात जास्त काळजी करणार कोण आहे? ए भाई तू काय विषय करतोय? नाही बघून नाही, तुझं तिकडे कर. माझ्याकडे झालंय. बरोबर आहे माझ्याकडे. तेव्हा इकडे सांगते. ठीक आहे. सगळ्यात जास्त फनी कोण आहे? कॉमेडी. मामा तुमचं उत्तर द्यायचंय. लगेच बघून सांगा. हा. चुकीचा ना? नाही बरोबर आहे. तुम्ही लगेच उत्तर द्या. हा. सगळ्यात जास्त चांगलं जेवण कोण बनवतं? हो मेजॉरिटी विन्स. मामी जिंकल्या. सगळ्यात जास्त इमोशनल कोण आहे? भाऊक व्यक्ती. कोण आहे? हीच आहे. कोण आहे? मी गेला. अरे रडकं कोण आहे यार? हे कोण मी? कोणच नाही. हीच आहे. चला कोण नाही. एकाने दिलं. चला वोट. ठीक आहे. सगळ्यात जास्त जबाबदार कोण आहे? हो मामा तुमचं वोट नाही वोट दिसत नाही आहे. दिसत. हा, ठीक आहे. चला ठीक आहे. मामा 1 भावा 3. सगळ्यात जास्त आजारी कोण पडतं? हे दोन वहिनी दाखवा. दोन्ही पण. अच्छा मग वहिनीकडे दाखवतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न. सगळ्यात जास्त नाटक कोण करतं? वहिनी दाखवा. तुमच्या मनाने दाखवा ना वहिनी. असं सांगायचं नाही. असं सांगायचं नाही. हा. सगळ्यात जास्त तयार व्हायला वेळ कोण लावतं? थांबा परत विचारतो. सगळ्यात जास्त तयार व्हायला वेळ कोण लावतं? हा, ठीक आहे. पुढचा प्रश्न. सगळ्यात जास्त गाण्यांची आवड कोणाला आहे? माहिती नाही. हा ओके ठीक आहे. That's fair, that's fair. ठीक आहे. पटकन राग कोणाला येतो? लेट करताय तुम्ही लोक. हा. सगळ्यात जास्त मोबाईल वापरणारा कोण आहे? मीच एडिट मीच करतो. मीच Edit येणार. करावं लागतं म्हणून तोच वापरतो. हा. आता ही पण आहे अर्धी.
आता लास्टचा शेवटचा प्रश्न आहे. हा भाई, सगळ्यात जास्त लेट उठणारा कोण आहे? मीच घरामध्ये. मेजॉरिटी विन झाले. भावा सगळ्या प्रश्नांमध्ये हे झालंय, तर त्याला तुम्हाला काय डेअर द्यायचंय? चॅलेंज, डायलॉग बोलायला हवा, डान्स करायला हवा, काय पण. डान्स हा भाई चल चॅलेंज आ गया तेरे को. कुठला डान्स करू मी? काय ते न विचार, त्यांचा डेअर आहे. गाणं पण सांग. कोणता काय पण एक गाणं, डायलॉग किंवा आता नवीन काही गाणं होईल. आहे, तू बोल. बोल नाही, नाचायचं. भाई जल्दी इधर video आवड चला. उडता फिर पाहिजे. मराठी बोल. कुठलं गाणं द्या मला. अरे त्यात भक्तीतून आता त्या गाण्यावर राहत ना. मी नाचलोय त्याच्यावर. पण काय परत एकदा ना. मला कुठे येते एवढं. काय आहे तुमच्याकडे द्यायला? काय नाही, हारले तरी नका राहू दे. मला तू challenge- जिंकलाय नाहीस, तू हारलायस, तुला आलंय जास्त. नाही आलं. हा. मित्रांनो, सर्वात जास्त मलाच आलेलं आहे. काय काय आलंय तुला जास्त? असं म्हणजे माझ्याकडे थांब जरा, मला ना थांब. 4 नॉमिनेशन मध्ये भावाला जास्त करून हा. voting पडले. भाई तू तिकडे ठेव ना फोन, काय आलं? हा. तू का गावतोस? हा ना. आपण बोल. तर तर भावाला डेअर भेटले, की भावाला डेअर कम्प्लीट करायची आहे. तर मी हरलोय. पण आता मम्मी सोबत आम्ही डान्स करणार. आम्ही दोघं डान्स डान्स करणार. हा. कुठलं गाणं? मला आवडतं तुझे घरी. लावा आता लावा. भाई नाचणार आहे आम्ही. एकाच आणि हा पकडा. मला आवडतं तुझे हिरो, बाकी तुझे समोर आले झिरो, नंबरने मी तुला मी हिरो. मामा पण तिकडे डान्स करतो. मला आवडतं तुझे हिरो. संपलं ना भाई. कसा वाटला डान्स? डान्स कर दिया. नाही, मजा आली, तुम्ही मजा फक्त आली. एवढंच केलं. तुम्ही दोघांनी बाकी काही केलं नाही. मित्रांनो, शूट नंतर जेवलो आणि मग शूट मस्तपैकी झालंय. बघितलं असेल तुम्ही BTS मध्ये पूर्णच आहे, पण तो एडिट करून जेवढा छान दिसेल तेव्हा अजून मजा येईल. तर तो शॉर्ट्सला आहे. पप्पा आवाज कमी करा पप्पा. तर तो शॉर्ट्सला येईल. शॉर्ट्सला तुम्ही एडिट केल्यानंतर जी मजा आहे ती तिथे भेटेल तुम्हाला, आणि इंस्टाग्रामवर पण आणि फेसबुकवर. तर फेसबुकवर आपली लिंक दिलेली आहे, तर जाऊन तिथे पण फॉलो करा. तर आज झालं एक छान प्रकारे शूट काय रॅपिड फायर. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तर कमेंटमध्ये सांगा, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.